बऱ्याच लोकांचे मला फोन येत असतात. त्यांना नर्मदा माईची पूर्ण परिक्रमा करायची असते, परंतु पायी करणं त्यांना शक्य नसतं. तर त्यांच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे की त्यांनी बसनी परिक्रमा करावी. आणि बसनी परिक्रमा करण्यासाठी उत्तम पर्याय आहे ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स ही कंपनी. ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स हे बसनी नर्मदा माईची शास्त्रोक्त पूर्ण परिक्रमा आयोजित करतात. निवासाची व भोजनाची अतिशय उत्तम व्यवस्था असते. ज्यांनी पण आत्तापर्यंत दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे परिक्रमा पूर्ण केली आहे माईची, त्यांच्याशी मी स्वतः बोललेलो आहे. त्यांचे अनुभव अतिशय चांगले आहेत. तर तुम्हीसुद्धा या सुविधेचा लाभ घेऊ शकता. त्यांचे फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तसेच या व्हिडिओमध्ये पण देणार आहे. त्यांना फोन करून तुम्ही तुमच्या परिक्रमेबद्दल त्यांच्याशी बोलू शकता. तसेच ते इतरही सहली आयोजित करतात, त्यांची पण विस्तृत माहिती त्यांना तुम्ही फोन करून घेऊ शकता. नमस्कार, मी भरत मुकुंद तामनकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत श्री प्रदीप गोपाळराव जोशी, जे इंदोर येथे राहतात आणि त्यांनी 7 नोव्हेंबर 2025 ते 20 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये सायकलने नर्मदा माईची पूर्ण परिक्रमा केली आहे. तर त्यांच्या परिक्रमेच्या अनुभवाविषयी त्यांच्याशी आपण आज बोलूया. दादा, तुमचं स्वागत आहे भारत भ्रमंती चॅनलवर. नर्मदे हर. नर्मदे हर. तर तुम्ही स्वतःची थोडक्यात जरा प्रेक्षकांना ओळख करून द्या. तुम्ही पहिल्यांदा काय करत होतात आणि आता सध्या काय करता? मी प्रदीप जोशी, इंदोरला पहिले हायर सेकंडरी शाळेमध्ये शिक्षक होतो आणि आफ्टर रिटायरमेंट मी फ्री आहे म्हणून बढिया आपल्या मी हा नियम बनवला आहे की पहिला सुख निरोगी काया एक हिंदीमध्ये म्हण आहे. पण ती काया कशी निरोगी ठेवायची यासाठी मी सायकलिंग चालू केली. बरोबर. तर करता करता 60 किलोमीटर सायकल चालवून घेतो. तशी हायेस्ट 140 किलोमीटर चालवली आहे मी. बरोबर. म्हणजे सायकलीमध्ये मी 9 सेंचुरीज मारल्या आहेत. हा. 100 किलोमीटरच्या. त्यानंतर पुण्याला माझे मोठे भाऊ राहतात. हा. तर त्यांच्याकडे गेलो तर तिथे आमचं प्लॅनिंग झालं एकदा की पंढरपूरची वारी करायची. हा. म्हणून मी आळंदीहून पंढरपूर होता वारीमध्ये गेलो. ओके. तर तिथे आम्हाला आमचे बाहेरचे एक मित्र भेटले, श्री अनिलजी गाडे. ओके. ते पोलीस इन्स्पेक्टर पूर्वी. तर आमच्या हातात गोष्टी झाल्या. तर त्याच्यात माहिती की तेही चांगले सायकलिस्ट आहे, तर मी पण सायकल चालवतोच आहे. तर मग मी त्यांना म्हटलं की आपण सायकलीने परिक्रमा करायची का? तर त्यांना ते आवडले. ते म्हणजे माझ्याहून चांगले सायकलिस्ट आहेत, त्यांना नॉलेज चांगलं आहे. बरोबर. तर ते रेडी झाले आपण करू. मग अशा प्रकारे आमची नर्मदा परिक्रमेची योजना पंढरपूरच्या वारीत जमली. बरोबर. आणि मग आम्ही केली. बरोबर. सायकलने परिक्रमेला निघताना तुम्ही तयारी कशी काय केली? म्हणजे सायकलची तयारी, पंक्चर किट, नंतर सायकलचं काय सामान घेतलं त्याच्याबद्दल? सगळं श्रेय जर कोणाला अनिलजी गाडे साहेबांचं सामान मी ठेवलं होतं. पण ते चुकी मी आधी म्हणलं ते एक्सपर्ट होते, त्यांनी आधी जास्ती सामान ठेवलं होतं. आणि त्यांना अगदी गाडी उघडून पंक्चर पकडून होतं, सगळं येत होतं. म्हणजे स्टिकर ठेवलं ते पंक्चरचे. आणि एलेंकीज असते गाडी, रेसर जी असते ना गिअरवरील सायकल, त्याच्यात एलेंकीचा सेट असतो, टेल लाईट असतो, फ्रंट लाईट असतो, ते सगळं आम्ही लावलं होतं. बरोबर. आणि त्याच्यासाठी तयारी केली माझी. मग सायकलला असा मी चालवतो सायकल तर कॅरियर नसतो. कॅरियर सेट केला. कॅरियरमध्ये सामान कसं बांधायचं, ती एक बंजी येते, ते सगळं शिकलो मी. म्हणजे मी या परिक्रमेमध्ये एक ठीकठाक सायकलिस्ट बनून गेलो. सायकलिस्ट बनलो मी. बरोबर. तर त्याच्यामध्ये माझं असं विचारतोय मी तुम्हाला की ह्याची जी तयारी तुम्ही सुरुवात केली, म्हणजे सायकलनी जायचं ठरल्यानंतर साधारण किती दिवसांनी तुम्ही निघालात? किती दिवस तयारी केली निघण्याची? मी 5-6 दिवस सायकल चालवून तयारी केली पाहिजे. आणि असं 8 दिवसापूर्वी आपल्या किती लहान बॅग मध्ये पण आपलं सामान कमीत कमी कसं ठेवायचं, एक छोटासा स्लीपिंग बॅग घेतला मी त्यासाठी. तो माझ्याकडे पूर्वीपासून होता. स्लीपिंग बॅग ठेवला. नंतर कमीत कमी सामान म्हणजे 2 जोड बंडी आणि एक पायजामा आणि 2 लुंग्या ठेवल्या. प्रत्येक गुंडाळून केलं. बरोबर. कमीत कमी सामानात
जवळजवळ 5-6 किलोचा बॅग मध्ये जो आपला पिठ्ठू वेगळा तो तयार झाला होता. हा हा. त्याच्या सगळं एक ताट ठेवावं लागतं आम्हाला. ताट ते वाटी. ताट ठेवावं लागतं, आपलं टूथपेस्ट वगैरे, हम्म. ताट वाटी साबण, हम्म. हे सगळं एक छोटा पिठ्ठू बॅग मध्ये म्हणजे बरोबर. ठेवून घेतलं. बरोबर बरोबर. आता तुम्ही परिक्रमा ज्या दिवशी सुरू केली तर तुम्ही सायकल इथून कशी नेली? ट्रेनमधनं नेली का चालवत नेली इकडूनच? सायकल इंदोर आणि कारमध्ये ठेवल्या दोन्ही सायकली. कारमध्ये. हा. कारमध्ये ठेवल्या, कार मी इथून ओंकारेश्वरला गेलो. ओके. म्हणजे ओंकारेश्वरला एक मार्कंडेय आश्रम आहे, तिथे 6 तारखेला संध्याकाळी पोहोचलो आम्ही. ओके. आणि नाईट हॉट आणि रात्री विश्राम जो मार्कंडेय आश्रममध्ये केला. हा हा हा. बरोबर. 6 तारखेला तुम्ही तिकडे पोचलात रात्री पोहोचलो. आणि मग 7ला सकाळी तुम्ही परिक्रमेला सुरुवात केली. 7ला सकाळी तिथली पद्धत असते, एका बाटलीमध्ये किंवा छोटीशी आपली केन असते प्लास्टिकची, हम्म. त्याच्यात नर्मदा माईचं जल घ्यावं लागतं. बरोबर. ते जल घेऊन आणि नर्मदाष्टक आणि नर्मदेची आरती असते, हम्म. ती म्हणून आणि मग आपली सुरुवात करायची आणि ती आरती सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेत आपण जिथे थांबतो बरोबर. तिथे म्हणावी. बरोबर. मग संकल्प कोणाकडनं घेतला? कोणत्या भटजीकडनं? परिक्रमा घेतली तालुक्याने सुरू. कोणत्या भटजीकडनं घेतला तुम्ही संकल्प? आमचे एक मित्र होते देवेंद्र तिवारी, हा. त्यांना याचा मालूम नव्हता, त्यांनी तयारी करून दिली होती. ओके. त्यांनी सगळं मंत्र म्हटले. ओके ओके. आणि मग पहिल्या दिवशी किती किलोमीटर चालवलं तुम्ही? किती वाजता सुरुवात केली? पहिल्या दिवशी आम्ही 65 किलोमीटर ओंकारेश्वरून निघालो आम्ही. हा. आणि मग ओंकार निघून मग 65 किलोमीटरवर एक कसरावत म्हणून जागा आहे हा. महेश्वरच्या आधी. बरोबर. तर तिथे एक आश्रम होता माकडखेड. हा, माकड त्या केला. माकडखेड आश्रमात आम्ही थांबलो होतो. बरोबर. आणि त्याच्या आधी एक मजेदार गोष्ट झाली. आपण म्हणत आता अनुभव सांगू मला. सांगा ना. तर जेव्हा आम्ही जात होतो तेव्हा मध्ये एक गाव आहे बेडिया. बेडिया हा. गावातली मिरची म्हणजे एशियामध्ये जाते अगदी. हा. तर ते बेडिया गावात आम्ही आमच्या एका माणसाने 1 किलोमीटर पिच्छा केला. हा. गाडी नेतो अरे मी तुम्हाला पाहत होतो, तुम्ही थांबलेला आवाज, त्याची भांड्याची दुकान होती. हा. त्या दुकानात गेलो म्हणे, मी मागच्या वर्षी सायकलीने परिक्रमा केली होती आणि तुम्हाला पाहिलं. तर म्हटलं थांबत ते नाश्ता वगैरे आणखी दुसरीकडचे पत्ते वगैरे सांगितले, असे जा तुम्ही. ते एक बढिया अनुभव तिथे रस्त्यात पहिलाच अनुभव. बरोबर. त्यांनी स्वतः केली होती म्हणून तुम्हाला तो सांगायला आला की या ठिकाणी थांबा. हा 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 हा. ओके ओके. तर पहिल्याच दिवशी तुम्हाला माईनी एक माणूस दिला ज्यांनी येऊन तुम्हाला पहिल्याच दिवशी मार्गदर्शन केलं. बरोबर. तर पहिल्या दिवशी ज्या आश्रमामध्ये गेलात तुम्ही, तिथे तुम्हाला राहण्याची व्यवस्था कशी वाटली? तिथे बढिया चांगली. हा. म्हणजे जेव्हा स्वयंपाक तयार असायचा. हा. परिक्रमेमध्ये एक गोष्ट असते की आश्रमवासी जे आहेत, ते आश्रमचे लोक जे असतात, हो, ते पहिली चिंता करतात जेवायची, दुसरी चिंता आहे की याचा आराम झाला पाहिजे. हा. तर तिथे गाद्या पण त्यांनी दिल्या आश्रमात. बरोबर. असा मोठा एक लांब हॉल होता. हा. 50 कमी बढिया जेवण त्यांनी दिलं. हा. आणि सकाळी दुसऱ्या सकाळसाठी नळ लेट बास सगळं व्यवस्थित होतं. बरोबर. मात्र गेला आश्रमात. हा हा. तर पहिल्या दिवशी तुम्हाला 60-65 किलोमीटर केलं तुम्ही. तर पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला असा काय त्रास वाटला का की पाय दुखतायत किंवा काय? काहीच नाही. हां. पहिल्या दिवशी 65. मग दुसऱ्या दिवशी तिथून निघून पुढे कुठल्या आश्रमात गेले तुम्ही? दुसऱ्या दिवशी आम्ही तिथून निघालो आणि मग तिथून MP मध्ये जिल्हा आहे बडवानी. त्या बडवानीच्या आधी एक तालुका आहे अंजळ. ओके. तिथे आमचे मित्र राहतात, त्यांच्याकडे गेलो. त्याच्या आधी एक ठिकरी जागा, तिथले नगर परिषद अध्यक्ष त्यांच्याकडे ते परिचित होते माझे. त्यांच्याकडे चहा नाश्ता वगैरे केला आणि मग आम्ही अंजडला गेलो त्या मित्राच्या फार्म हाऊस मध्ये. बरोबर. तिथे थांबलो. ओके ओके. अंजडला थांबले. तर दररोज तुम्ही सायकलनी जेव्हा जात होतात तेव्हा सायकलच्या काही अडचणी आल्या का तुम्हाला? सायकल चालवताना कधी पंक्चर होणं किंवा कधी काय? अडचणी म्हणजे मी सांगतो आपल्याला की 45 दिवस सायकल चालवली. त्या फर्स्ट 25 डेज मध्ये काही अडचण नाही आली. हा. 25व्या दिवशी काय झालं की एक मी तो कॅरियर होता, तो पुराणा जुना प्लास्टिकचा होता, तो क्रॅक झाला.
ओके. आमच्या बरोबर तिसरा मित्र मला भेटला, त्याच्याबद्दल पुढे सांगेन मी. पण त्यांनी जे एमपी मध्ये गुतनी म्हणून तालुका आहे, तिथे एका फॅब्रिकेशन थिएटरला पकडलं आणि एक बढिया त्या एक लोखंडाचा एक कॅरियर बढिया बनवून दिला. त्यामुळे बॅग बांधण्याची सुविधा झाली. बरोबर. तुम्ही सायकल गेअरवाली घेतली होती की घोडा सायकल घेतली? गेअरवाली. माझ्याकडे फार बढिया ट्रॅकची सायकल आहे, ट्रेकची. 20 वर्ष जुनी आहे. म्हणजे एक इंग्लंडचा मनुष्य होता, ओके. तो इथे सायकलिंग करत होता आणि तो सोडून गेला होता. ओके. माझ्या एका मित्राने विकत घेतली होती, ती सायकल माझ्याकडे आहे. ओके. म्हणजे माझ्याकडे सायकल एक्सपिरियन्स आहे. बरं. तर त्या दिवशी म्हणजे तुम्हाला पहिले 25 दिवस त्रास नाही झाला, 26व्या 27व्या दिवशी त्रास झाला. तर तुमची परिक्रमेमध्ये दिनचर्या कशी असायची? म्हणजे किती वाजता तुम्ही उठायचात, किती वाजता सायकलिंग सुरू करायचात, दुपारी कुठे हॉल्ट घ्यायचात, त्याच्याबद्दल सांगा. मी तुम्हाला तिथला एक आश्रमाचा पूर्ण ते सांगतो. म्हणजे पाहण्यासाठी माहित पडत. आश्रमात असं असतं की सगळ्यात जास्ती महत्त्वाचे लोक जे असतात म्हणजे ते असतात पायी चालणारे. आणि पायी चालणारे महाराष्ट्राचे लोक खूप होते, नाशिक, आपल्या परभणी, पुणे, मुंबई सगळीकडे. आणि ते लोक उठायचे सकाळी 4 वाजता. सकाळी 4 वाजता उठून आंघोळ करायचे आणि 5 वाजता ते निघून जायचे आरती वारती करायचे. पण सगळं मी सांगितलं की नर्मदाची आरती करावी लागते, बरोबर, ती करून आणि ते लोक निघून जायचे. आम्ही मात्र उठायचो 6-6:30 वाजता. बरोबर. आणि एका तासात रेडी व्हायचो. 7:30च्या सुमारे आम्ही आमचे बॅग बांधून आणि मग निघायचो. 7:30-8च्या मध्ये निघून जातो. बरोबर. आणि प्रत्येक आश्रमात शेवटी निघणार आम्ही राहतो. बरोबर. आणि मग तुम्ही पहिला हॉल्ट किती वाजता करायचे जेव्हा म्हणजे बालभोग घेण्यासाठी? परिक्रमेचा हा नियम आहे की परिक्रमावासींनी सूर्यास्त होण्याच्या आधी पोहोचलं पाहिजे. बरोबर. कारण ते सूर्यापासून आहे ना, म्हणजे सूर्याकडे तर पहिले जंगली जागृत आता काही नसतं, तर ते एक डिसिप्लिन होतं. तर सूर्याकडे पोहोचायचं, पण आम्ही कधी पण नाही पोहोचू शकलो. आम्ही सगळ्या ठिकाणी 7:30ला सुमारे पोहोचलो. 7:30ला. संध्याकाळी. आणि दुपारी किती वाजता थांबायचे ह्याच्या प्रसारासाठी? आम्ही एक ठरवलं होतं की 60 ते 65 किलोमीटर सायकलिंग करायचं दररोज. तर जिथून सुरू करा तिथून 30-35 किलोमीटर चालून आणि मग जो आश्रम आहे तिथं दुपारचं जेवण करायचं, तिथे अर्धा पाऊण तास आराम करायचा आणि मग परत तिथून पुढे 30-35 किलोमीटर जितकं जमेल तितकं निघायचं. असं आम्ही ठरवतो. तर दुसरा स्टॉप आम्ही 7:30 वाजता जे पण ठिकाण त्या आश्रमात करायचे. बरोबर. तर तुम्हाला सायकलिंग करताना लोकांचे काय काय अनुभव आले त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? आता लोकांचं तर काय सांगू मी साहेब, मला असं वाटतं म्हणजे तिथे चालू तर की जगातले सगळ्यात चांगले लोक नर्मदा किनाऱ्यात आहेत. म्हणजे ते जे लोक होते तिथले किनारे दोन्हीकडले सगळे, त्यांची ही काळजी असायची की यांची परिक्रमा चांगली झाली पाहिजे. त्यामुळे ते आमची पूर्ण व्यवस्था कुठेही थांबलो. की आता मी एक घटना सांगतो. बडवानी नंतर एक बडवानी जवळ जागा आहे 52 गजाचा मोठा पहाड. आता तो पहाड गाड्यासमोर दोघे चढलो. तिथून एका ठिकाणी जातो, बोकराटा म्हणून गाव होतं, आश्रम होता. तर त्या रात्री अंधार झाला, पहाडाच्या मधून आम्ही निघून गेलो. तो वनवासी इलाका होता तो. तर तिथे काय झालं की बोकराटाला 4 किलोमीटर आधी आमचं अगदी आम्ही पस्त झालो दोघे. म्हटलं आता तो दुकान होतं, असं एक किराणा दुकान, तिथे शेड लागलं होतं बाहेर. तर तिथे म्हटलं आता आपण ते इथेच थांबू. तर त्या दुकानात थांबून गेलो 6:30-7च्या सुमारे. आता त्या दुकानदारांनी गाडी सांगितले गाव जेवायचं का, तर म्हटलं याला म्हणू की मग घालून द्यावं ना काय. थोडं त्यानेच विचारलं आम्हाला की तो जेवायचं का, तर म्हटलं भैया 2 हिंदीत म्हटलं 2 रोटी खिला दो हमको, अच्छा हो जाएगा. म्हटलं ठीक आहे. पण त्यांनी 15-20 मिनिटात मक्काला काय म्हणतात, मक्का म्हणतात, मक्क्याची मोठी रोटी भाकरी, मक्क्याची भाकरी आणि वरण. आणि ते सगळं काय होतं, ते सगळं एकदम चुलीवरचं होतं आणि त्याच्यात रासायनिक खात नव्हतं. म्हणून ती एक भाकरी पण इतकी टेस्टी लागली की आम्ही दुसरी भाकरीच एका पोट भरून गेला. तर ते तुम्हाला पहिल्या दिवशी आणि असं तिथल्या लोकांबद्दल म्हणजे तुम्ही सांगितलंच की जाम ते आपल्याला व्यवस्था करतात सगळी. तर तसाच कुठला अजून एखादा अनुभव लोकांचा आलेला की कसं तुम्हाला?
दुसरं काय की तिथे एक म्हणजे मी आणि आमचे गाडेसाहेब आम्ही हा 4-5 चहा झाला होता हा आमचा. तर चहा म्हटलं खूप झालं, लोक थांबवतात चहा घ्या चहा हा घ्या. हा तर म्हणजे आपण आता चहा नाही बनवायचं हा. ठरवलं. पण थोडा दूर गेलो मी, एका घराजवळ एक लहानसा मुलगा मुश्किलने हा 4-5 वर्षाचा असेल तो. हा आणि ते आपले ढोलक येतात ना गळ्यात टंगणार वाजवायचे हा मुलांचे, लहान मुलांचे. तर तो वाजवत होता आपल्या घराबाहेर. हा आणि घराबाहेर वाजवत होता. आम्हाला पाहिलं आणि त्यांनी म्हणे की बाबा चाय पिलो. हा म्हणजे त्याच्या म्हणण्यात इतक्या क्यूटनेस होता हा की मी आणि गाड्याचा दोन्हीपणा नाही करू शकलो. म्हणजे याच्याकडे चहा प्यावाच लागेल. तर त्याच्या मग तो आतमध्ये गेला, त्याच्या आईने पाहिलं किती लोक आले आहे. 3 होतं तर पटकन मग त्याच्या आजोबाला गेलं, देव रेस काम्या ढोलकून बाहेर उभं राहतो आणि खरं परिक्रमा होते ना, आपल्या घरी चहा घ्यायला. म्हणजे दुसरा अनुभव असा झाला की आम्ही जात होतो एका रोडवरून आणि एक मारुती व्हॅन होती. एक म्हातारे ग्रस्त होतं धोतर कुर्त्यामध्ये, शेतकरी म्हणजे समृद्ध होते चांगले. तर त्यांनी आम्हाला थांबवलं. मारुतीच्या मागे अशी सतरंजी ठेवली होती, पाणी ठेवलं होतं, म्हणे बसा तुम्ही. आणि मग त्यांनी मारुती व्हॅनचा मागचा गेट खोलला. तर ही दुधाची जी कोठी असते मोठी, तेवढी कोठी भरून त्यांनी तांदूळाची बढिया खीर आणली होती. आम्हाला एक प्लेट खीर खायला दिली आणि म्हणे तुम्ही हे म्हणजे रस्त्यात लोक जे आहे ते असे काही काही घेऊन येतात. बरोबर. आणि एक गोष्ट मी सांगतो, पार्ले बिस्किट जे आहे त्याचा आता म्हणजे पाऊस पडा इतकं यायचे आमच्याकडे, आम्ही लोकांना वाटत होतं की खूप करा. आणखी एक अनुभव सांगतो तुम्हाला. मध्य प्रदेशात एक जिल्हा आहे सीहोर. त्या जिल्ह्यापासून तर जयपूर पावतो. म्हणजे एकाही दुकानदारांनी आमच्याकडनं पैसे नाही घेतले. मी कधी समोसे वगैरे खाल्ले, पोहे पण खाल्ले, तर कोणी पण पैसे नाही घेतले. म्हणजे नाही परिक्रमा वासींची आम्ही पैसे नाही घेतले. तिथे परिक्रमा वाटी म्हणतो. तर ते आणि एका ठिकाणी आम्ही नावेत बसलो. एक नाव मध्ये बसलो. नावेत बसून आम्ही गेलो तर सायकल येऊन आम्ही 3 लोक होतो. तिघांच्या सायकल येऊन आम्ही बसलो. दुसऱ्या परिस्थितीत जेव्हा तर त्या नाविकांनी म्हणजे जो नाविक झाला त्यांनी फक्त आमचं भाडं घेतलं 10,000 रुपये, सायकलीचे पैसे नाही. म्हणजे इतका त्या लोकांनी सत्ता असतो. मी म्हटलं आता आपण शहरातले लोक आपल्याला 50 रुपये गेला आपल्याकडे, फक्त 10 रुपयात त्याने ते करून टाकले. म्हणजे लोक तर असे आहे. एका ठिकाणी आम्ही गेलो तर तो खूप स्वागत झालं. आणि मी आपल्याला एक व्हिडिओ पाठवते व्हॉट्सअपवर पाठवत. तर स्वागत केल्यानंतर त्यांनी आमच्या पाय धुतले परातीमध्ये. परात म्हणजे आपलं ते आटक होतं परातीत, त्यांनी आमचे पाय धुतले आणि पाणी दिले. म्हणजे अगदी म्हटलं आपण या लोकांचं पाणी द्यायला पाहिजे तर खरं म्हणजे तिथे काय पूर्ण झालं परिक्रमामध्ये. ही जी परिक्रमा पूर्ण झाली, यांची परिक्रमा पूर्ण झाली तर आम्हाला पुण्य कसं मिळेल. कारण आम्ही तो उभे आहोत, आमची उभ्या उभ्या परिक्रमा होऊन जाईल. हा विचार तर पूर्ण परिक्रम नर्मदे किनाऱ्या लोकांमध्ये अगदी जमून असतात. म्हणून पूर्ण घाट आपली स्वागतासाठी लागतात. आश्रमामध्ये जे साधू संत असतात त्यांचा कधी तुमच्याशी संपर्क आला आणि त्यांच्याकडनं काय तुम्हाला माहिती मिळाली त्याबद्दल काय सांग. माझी एक सवय आहे, मी कोणत्या आश्रमात जायचो तर तिथले साधू संतांची परिचय करायचो आधी की भाई आपण कुठले कोणत्या आखाडाचे आहात. बरोबर. तर ते म्हणजे जसं एक ठिकाणी आम्ही गेलो तर रात्री थांबलो होतो. तो एक होता म्हणजे तो संत यंग होता अगदी, त्यांनी खूप सेवा केली. मग दुसऱ्या दिवशी आता एक गोष्ट आणखी तिथे का शेकोटी माहिती ना आपली लाकडाची ते थापायचं. तर पूर्ण रस्त्यावर खूप म्हणजे पाणी आणि लाकूड खूप तिथे. तर आम्ही शेकोटी महाराजी गोष्टी करत होतो. तर विचारलं तुम्ही कुठल्या, तर ते म्हणे की मी जुनं आखाड्याचं आहे आणि माझी सेवा करायची इच्छा झाली आहे. आणि आता उज्जैनला जेव्हा कुंभ लागलेला आहे तेव्हा त्यांना जो आहे नागा साधू म्हणजे दीक्षा होते. अगदी म्हणे मेरे को लोगों की खूप सेवा करना है जिससे लोग मेरे बारे में वापस अच्छी रिपोर्टिंग करें. आता म्हणजे असे साधू सुद्धा भेटले. एक ठिकाणी गेलो गुजरातच्या एंड मध्ये एमपी स्टार्ट तिथे आधी, तर तिथे साधू महाराज होते. आम्ही थोडं उशिरा पोहोचलो. आमच्या मागे 3 नाशिकच्या बहिणी पण आल्या परिक्रमा वाचून. हे आमचं नक्की चांगलं होतं. त्या साधू महाराज तिथे सामान काय आमच्याकडे तुम्ही बनवू शकत तर बनवू. पण तिथे आम्ही स्वयंपाक केला. आमच्या गाड्याच्या भाजी करून त्या दोघी नाशिकचे ताई होते आमच्या, त्यांनी बढिया बनवून दिलं. ते महाराजांनी खूप मदत केली आम्हाला. म्हणजे महाराज लोक खूप काळजी करायची परिक्रमेची.
परिक्रमेमध्ये तुम्ही कुठले नियम पाळले, म्हणजे कोणते नियम तुम्ही पाळले दररोज उठता? त्याचे मुख्य नियम हा आहे की एकतर लसूण आणि कांदा याचा वापर बिलकुल पुढे परिक्रमेत नाही, खायचा नाही, तर ते बरोबर. नाही करायचं असतं. आणि दुसरं काय की प्रयत्न करायचा की जितके वाईट कपडे घालता येईल आपल्याला हो, ते घालायचं. बरोबर. लुंगी, धोतर, आपण परिक्रमेत त्याला लुंगीत घालून फिरतात. हो. तुम्ही सायकलिंग करताना कुठली ट्रॅक पॅन्ट घालायचात का कसं काय? हो, कधी कधी ट्रॅक पण घालतो तुम्ही. बरोबर. कारण लुंगी घालून सायकलिंग नाही करता येणार. मी पांढरीच पॅन्ट आणली होती, म्हणजे पांढरा पायजामा हा एक काढला होता बघा, तो कधी कधी घालवतो. हा. पांढरा पायजामा पांढरा. हा, असं घालून, बरोबर. प्रवासामध्ये तुम्हाला काही संकट आली का कुठली लक्षात राहण्यासारखी, त्याच्याबद्दल काय सांगाल? संकट अशी तर काही नाही आली. मी म्हणजे जसं आपल्याला सांगितलं की 25 केरळला हो. आणि मग काय झालं की एकदा माझी सायकल एक पंक्चर होती हा. आणि आमचे हे दोन्ही मित्र जे आहे हे पुढे एका आश्रमात पोहोचून गेले होते हो. आणि मी यांच्या मागे 7 किलोमीटर होतो आणि सायकल झाली पंक्चर. हा. अंधार इतका होता जंगलामध्ये की बरं. म्हणजे आता उघडून आणि तसं करा म्हणून मी 7 किलो जंगलात पायी गेलो. हा. पण मला एक गोष्ट झाली आहे की मी काय गौतम बुद्धांना खूप वाचला आहे, हा. त्यामुळे आपल्याला भीती नाही हा. वाटत. तर मी इतक्या अंधाऱ्या जंगलात खूप गेलो, बरोबर. काही त्रास नाही झाला. एक आणखी जागा होती जंगला, एक मेन जंगलामध्ये म्हणजे हा. ज्याला आपण घनदाट जंगल म्हणतो ना, घनदाट वन, त्याच्यामध्ये जयंती माता मंदिर होतं. तर तिथे आम्ही अंधारात पहाड, म्हणजे पहाडी कसा सगळे दगड त्याच्यामध्ये रोड नव्हतं, अशा दगडात सायकल नेली. आणि घाम इतका आला आम्हाला की तो पिळून टाकला. ही भीतीमुळे आम्हाला. हा, बरोबर. त्या एरियात जंगलात पण तुम्हाला कधी भीती नाही वाटली? नाही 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 नाही. आणि तुम्ही सायकलिंग करताना शूलपाणीतून गेलात की रस्त्या मार्गे जायला लागला असेल ना, कारण शूलपाणीत सायकलिंग करणं शक्य नाही, शूलपाणी एरियात. शक्य नाही. हा. पण शूलपाणीपेक्षा खतरनाक जंगल हा होता देवास मधला लक्कडकोट जंगल. हा, लक्कडकोट. म्हणजे आता लक्कडकोटचा जंगल जो आहे हा, तो म्हणजे घनदाट. बरोबर. तर तिथे परिक्रमा करताना तुम्हाला असं कधी वाटलं का की आपल्याला आता बस झालंय, सायकलिंग आपल्याला काही जमत नाही, असा कधी क्षण आला? कधीच नाही वाटलं. कधीच उलट आम्ही म्हणजे कॉन्फिडंट होतो, मी आणि आमचे मित्र, आम्ही तिघही हा. की सकाळी निघालो 60 किलोमीटर येईल करायला हा. असं करून निघायचो आम्ही. म्हणजे बरोबर. कारण पहिल्यापासून काय झालं आहे खरं म्हणजे की काय काय त्रास होईल याची कल्पना पहिले करून घेतली. हा, हे सगळं होऊ शकतं आपल्या बरोबर. बरोबर. तर त्यामुळे आम्ही निश्चित होतो आणि आम्हाला कधी असं वाटलं नाही की परत जावं. उलट आमचं असं ठरलं की पुढच्या वर्षी परत जायचं. आता पुढच्या वर्षी जसं देवस्थान एकादशी तारखे परत निघू आम्ही. हा, बरोबर. तर तुम्हाला परिक्रमेमध्ये कोणी गूढ व्यक्ती भेटली का, म्हणजे कोण असा माणूस भेटला की नंतर वाटलं की हा माणूस होता की देवानी पाठवलेलाच देवदूत होता, असा कधी अनुभव आला? असा अनुभव मला नाही आला, पुष्कळांना आला, मी ऐकलं आहे लोकांना, पण असा एकदम अनुभव मिळाला. पण एक गोष्ट सांगतो मी, काय झालं की तिथे असं लोक म्हणायचे की आपके मन में कुछ खाने की इच्छा आ जाए तो माई खिला देती. तर काय झालं की मी अलिराजपूर मध्ये जेव्हा एमपी मध्ये एंट्री केली गुजरातून परत येताना दक्षिण तटावर, तर तिथे ना आम्हाला आमचा तिसरा मित्र भेटला जो ओंकारेश्वरचा जवळ राहतो, त्याची आमची भेट केली आहे. तर तो म्हणाला की इथे पुढे जाऊन बळवाच्या पुढे बर्जर म्हणून जागा, तिथे माझं चातुरवाड, तर तिथे म्हटलं आपण दालबाटी खायची, आमच्या इकडे एक दालबाटी म्हणून मशहूर आहे, तर म्हटलं दालबाटी केली सतुराला खायचे. पण ठीक आहे मला चक्रावर खायला. आणि आश्चर्य, आम्ही जिथे थांबलो ते एका घराच्या हॉलमध्ये थांबलो होतो, तर मी म्हणजे एका साथी दादा तिथेच उभे मला. आणि एकदा काय झालं असंच जाता तर तो भक्त होता नर्मदेचा, म्हणे देखो म्हणे जो बोलो मैया हाजीर कर देती. एकदा काय झालं, मी असं विचार केला की गुलाबजामुन काय मिळते नाही. तर आम्ही जात होतो, तर एक ठिकाणी काय होतं की एका गावात गेलो, तर तिथे लग्न होतं. तर गावात ज्याच्याला लग्न होतं ते आपली ड्युटी वाटत की परिक्रमा वासीच्या जेवणाची व्यवस्था आपण करायची. तर त्यांनी आम्हाला थांबवलं, तर म्हटलं की नेमकं आश्रम में जाएंगे. तर ते म्हणाले आश्रम में आपको यही का खाना मिलेगा. मग तिथे आश्रमामध्ये गेलो तर साहेब बढिया पुरी, पुलाव,
गुलाबजामुन त्याच्यात होता, खोबराबाग होता, म्हणजे ते विचारले ते मिळून गेले. हे फक्त तिथे माहित पडलं की जो मनात झाला ते मिळून जाईल, मिळते तिकडे. बरोबर. तुम्हाला जेव्हा सायकलिंगनी परिक्रमा केली तर जे नॉर्मल सायकलिंग आपण करतो दररोज कुठेही जाण्यासाठी ते आणि परिक्रमा त्याच्यात काय तुम्हाला फरक जाणवला? जे नॉर्मल आपण सायकलिंग करतो नेहमी त्याच्यामध्ये आणि परिक्रमेमध्ये काय फरक आहे? रोज मी जी सायकलिंग इंदोरला करायचो ना, हा तर ती म्हणजे जवळजवळ 20-21 किलोमीटर पर आवर पाहिजे. हा पण परिक्रमेत जेव्हा गेलो, एक तर काय होतं की परिक्रमेत कॅरियर आणि वेट असायचं मागे. हो आणि रस्ते म्हणजे कच्चे पक्के घाट पण खूप भेटले आम्हाला तिथे. बरोबर. तर त्यामुळे आमची स्पीड जी ती 12-13 किलोमीटर पर किलोमीटर पाहिजे. बरोबर. म्हणजे ती स्पीड कमी झाली ते हा. अनुभवता आलं तिथे. बरोबर. पण हा अभ्यास तिथे खूप कामी आहे. बरोबर. बरोबर. इकडचं सायकलिंग तिकडे कामाला आलं तुम्हाला? आम्ही म्हणजे आमचं ऑन एन एव्हरेज सायकलिंग भेटलं 60 किलोमीटर. हा तर आम्ही 65 चाललो, म्हणजे 75 किलोमीटरच्या वर 4दा गेलो, 80च्या वर 3दा गेलो. बरोबर. पण बाकी म्हणजे 60 किलोमीटर मेंटेन झालं पूर्ण. बरोबर. आणि ते घाट वगैरे खूप यायचे आणि घाटवर आम्हाला पकडून चालू पाहिजे, पकडून चालायचे. बरोबर. कारण ते सामान घेऊन घाट चढवणं अवघडच आहे सायकलवर. आणि जेव्हा आपण तटपरिवर्तन करतो, तटपरिवर्तन करतानाचा अनुभव कसा राहिला? बोटीत सायकल टाकून पलीकडे समुद्रातून? आमचा अनुभव खूपच चांगला राहिला. काय झालं की आमच्याकडे सायकली होत्या, तर त्या नाविकांनी म्हटलं की पहिले सायकलवर यायची होती, सायकल ठेवली. आणि मला पहिल्यांदा माहित पडलं त्यावेळेस, कारण ज्या आमच्या नावं उभ्या होता खालती अगदी चिखल होता, पाणी नव्हताच. तर ते तिथे कळलं की इथे जेव्हा हायटाईड येतो, हायटाईडचं पाणी मागे येतं मग ते नाव चालतात. तर एक तास आम्ही म्हणतो हायटाईड आला नाव आमच्या चाललाय. तर तो एक नवीन अनुभव होता माझ्यासाठी. पण ते आम्ही खूप आनंदात केलं. तिथे नंतर मध्ये एक ठिकाण येतं, ते म्हणतात इथे नर्मदेचं पाणी मिळतं, तर मग तो तिथून पाणी घेतो नाविक जो असतो आणि तो सगळ्यांना येतो. तिथे पाणी बघतात, आपण जे पाणी घेऊन गेलो असतो ते पाणी थोडस नर्मदेत समुद्रात टाकून आणि समुद्रातलं पाणी त्याच्यात घ्यावं लागतं. बरोबर. आणि असा थोडासा अमरकंटकला करायचा असतो. बरोबर. तर ते बढिया अगदी 2.5 तासाचा आमचा खूप बढिया आनंदात अगदी नर्मदे हर करत आम्ही यात्रा केली बढिया. बरोबर. तुमचा दिवसा प्रवास झाला की रात्रीचा झाला तो प्रवास? प्रवास दिवसाचा झाला. सकाळी 7:30 ते संध्याकाळी 7:30. नाही तसं नाही, तो बोटीचा प्रवास समुद्रात. तो बोटीचा सकाळी 9 वाजता सुरू झाला होता आणि 11:30-12 वाजता संपला. आम्ही त्या तटावर, दक्षिण तटावर पोहोचून गेलो. बरोबर. जेव्हा कोण बाईकनी जातात तर बाईक पण ते बोटीत घेतात की बाईकवाल्यांना दुसरीकडनं जायला लागतं? बाईक पण घेतात बोटीत, बाईक पण बोटीत घेतात. हा ओके. पूर्ण आणि बस पुलानी जातात, लोक उतरून जातात, पुलानी जातात. बरोबर. कार आणि बस फक्त पुलानी जातात. बरोबर. अजून कुठला तुम्हाला असा अनुभव आला असेल चांगला की जो सांगण्यासारखा आहे, तुमच्या लक्षात राहिलाय, असा कुठला अनुभव असेल तर सांगा. म्हणजे सायकलिंग. बरोबर. आम्ही जेव्हा तटावर निघालो, म्हणजे दक्षिण तटावर जेव्हा गेलो, तर एक आमच्याकडे मध्य प्रदेशात एक जबलपूर पुढे इलाका आहे, मंडला आणि दिंडोरी. ओके. तो थोडासा मागासलेला इलाका आहे, आदिवासी. तर तिथे आज तर व्यवस्था होऊन जाते तरी पहिले व्यवस्था नाही व्हायची. पण आता काय की जेव्हा आम्ही गेलो तर एका पहाडावर चढत होतो आम्ही, तर मागून एक कार आली आणि त्या कारवाल्याने मला जेवायचे पॅकेट्स बॅग दिल्या की तुम्ही हे जेवा. तर तिथे पहाडावर जे आश्रम होता तिथे व्यवस्था नव्हती त्यावेळेस. तर तिथे लोक चालूनही काळजी करतात की लोकांना रस्त्यात जेवायला बरोबर मिळायला पाहिजे. तर ते चिंता नाही. एक ठिकाणी आम्ही गेलो, अमरकंटकहून निघालो जेव्हा या तटावर, एक जागा होती भिलाई. तिथे एक होते मोहनसिंग राजपूत रस्त्यात भेटले आम्हाला त्या गावात. तर त्यांनी आम्हाला थांबवले संध्याकाळी. आम्हाला घेऊन त्यांच्या घरी थांबलो मी. आणि त्यांच्या घरी म्हणजे इतकं बढिया दृश्य होतं. संध्याकाळी आम्ही आमची आरती वगैरे केली आणि जेव्हा बसतो त्यांच्या घरचे लोक अगदी आमच्या आसपास जेवल्यानंतर भोवती बसून गेले आणि खूप गोष्टी त्यांच्या फॅमिलीच्या आमच्या सगळ्या, म्हणजे एक अशी पुष्कळ 5-7 जवळजवळ 10 मित्र आम्हाला नवीन भेटले. बरोबर. पुढच्या वर्षी इथेच यायचं आहे. आणि सायकलीचा तो खूप कॉन्फिडन्स वाटतो त्यामुळे. बरोबर.
सकाळचं आणि संध्याकाळचं सायकलिंग करताना जे सूर्योदय आणि सूर्यास्त ते तिथले कसे वाटले तुम्हाला? पशु पक्षी, सूर्योदय सूर्यास्त, तिकडचं वातावरण कसं वाटलं? खूप सुंदर होतं. म्हणजे मी तर पुष्कळ फोटो काढले तिथले सूर्योदयाच्या सूर्यास्ताची घाटावरची दररोजची घाटी असतात त्याच्या किनाऱ्यात. म्हणजे एक तर इतकं बढिया सूर्य, सकाळचा सूर्य आणि त्याच्या किरण नर्मदाच्या आतमध्ये येऊन राहिला आहे. अगदी तो दृश्य जो अगदी म्हणजे फोटो काढण्यात फोटोग्राफीमध्ये खूप आनंद आहे. आणि आपलं थोडी व्हिडिओ सायकलचे बरोबर होतं पण एन्जॉयसाठी ते सगळे आम्ही केले. मी मात्र सकाळी माझी सायकल पॅक करून होतो आणि पॅक करून माझ्या व्हॉट्सअप स्टेटस टाकून द्यायचो की आता आम्ही कुठून निघून राहिलो. तर घरचे स्टेटस पाय त्यांना कळून जाते की हा कुठे आहे. तर स्टेटसनी मेसेज बरोबर पोहोचायचे. बरोबर. तर परिक्रमा ही केल्यानंतर तुम्हाला काय वाटलं की तुमच्या दैनंदिन वागणुकीमध्ये काय फरक जाणवला का तुम्हाला परिक्रमेमुळे? बरोबर, याचं मी सांगणार होतो. खरं म्हणजे नर्मदा परिक्रमा जी आहे ना साहेब, ती धार्मिक नाही आहे. तिला धार्मिक बिलकुल नाही बनत. ऍक्च्युअली ती आध्यात्मिक आहे. म्हणजे आप नेचर के साथ कैसे रहना चाहिए समझ जाओ. आता एक म्हणजे सांगतो पुष्कळ आपण ज्या आपल्या घरी राहून आपण आपलं जीवन इतकं कठीण करून घेतलं आहे ते तिथे खूप सरळ आहे. अंघोळ केव्हा होऊन जाते आणि बाकी सगळे सकाळची काम आपली कशी होऊन जातात ते माहीतच नाही पडतात. त्यामुळे काय असं मी नेहमी पाणी आंघोळ करणार. आता तिथे जे आहे पाणी असायचं तर तिच्या माहीत पडलं की गाड्याच्या पाणी सांगितलं की तू बोरिंगचं पाणी आहे चांगलं. तर बोरिंगचं पाणी 1-2 लोटे टाकलं की मग खूप टाकून घ्या मग ते राहते. पण तो थंड पाण्याची गोष्टी होती ती दूर होऊन गेली. आणि नेचरच्या बरोबर कसं राहायचं याचा अगदी अप्रतिम अनुभव आला. तिथे आश्रममध्ये राहायचो मी. आश्रमामध्ये लोकांना पाहायचो. छोटे छोटे आश्रमी भेटायचं आम्हाला. तर त्या आश्रमात ते संत वगैरे जे असतात त्यांची दिनचर्या पाहायचो. आणि सगळ्यात म्हणजे मन कोणी जिंकलं त्या महाराष्ट्राच्या लोकांनी. कारण म्हातारे सांगायचंच आहे. आणि ते सकाळी 4 वाजता आंघोळ करून आपल्या कंद्यावर जवळजवळ 5-10 किलोचं सामान ठेवून आणि मग ते चालायचे. एक आणखी रोचक गोष्ट झाली. काय होतं की आम्हाला एक त्रास झाला त्यावेळेला. हा सायकलिंगचा अनुभव सांगतो मी. सकाळी मी आंघोळ करायचो तर ते ओले कपडे जे आहेत ते प्लास्टिकच्या बॅगमध्ये ठेवून ठेवायचो मी आतमध्ये. आणि मग ते रात्री जिथे तिथे वाया टाकायचो. मग यंदा ऊन नाही मिळायचं. मग त्याचा रस्ता टाकायचं. मग त्याचा रस्ता असा की सायकलच्या सामानात ते ओले कपडे फसवायचे. म्हणजे 10 दिवसात ते अगदी त्यांना सूर्याचा प्रकाश मिळायचा वाळून द्यायचे. म्हणजे 2-4-5 दिवसांनी पिकायला मिळालं. कारण हे जी पायी यात्री होते ना यांच्याकडे दंड असतो. ते संध्याकाळी आपलं कपडे ओले कपडे दंडावर ठरवून चालायचे त्याचे कपडे वाळून द्यायचे. हा म्हणजे एक असा चांगला अनुभव आहे. बरोबर. की स्वयंपाक फटाफट कसं करायचं कसं जेवायचं अगदी जे आहे ते म्हणजे नेचरच्या अगदी जवळ राहणं. बरोबर तिथे बरोबर. आणि तिथली जी मंदिरं वगैरे तुम्हाला त्यांची दर्शनं घेत गेलात तुम्ही सगळ्या मंदिरांची? जसं ओंकार शुद्ध ज्योतिर्लिंग आहे. त्याच्या पुढे शिवपाणी आहे. नंतर आपला हा मध्ये एक आम्हाला भेटलं होतं बलबला कुंड. शंकराचं चांगलं मंदिर होतं. आणि पुढे मग आम्ही इकडे आलो तर नेमावर म्हणून जागा MP मध्ये भोपाळच्या जवळ आहे. त्याला नर्मदेची नाभी म्हणतात. महेश्वर आहे. खरं म्हणजे एक नर्मदेच्या बाबतीत एक म्हण आहे की नर्मदा का कंकल शंकर आहे. बरोबर. तर नर्मदा नदी पूर्ण शंकर मंदिरांनी भरलेली आहे. बरोबर. खूप मंदिरं आहेत शंकराची. बरोबर. वेगवेगळ्या याचे. नेमावरचं मंदिर काही मंदिर मला महाभारतकालीन भेटले. बरोबर. त्यांच्या चांगल्या. तर ते जे आहे त्याच्या मंदिराचं महत्व होतं. आता यावेळी काही इतके मंदिर आहेत की पूर्ण कोणीच करू नाही शकत. कारण नर्मदा परिक्रमा त्याचं मूळ आहे ती पायी होते आणि 3 वर्ष 3 महिने आणि 13 दिवसात त्याच्यात तुम्ही सगळे लक्षात. आता पंचायत किती करू किंवा 4-5 महिन्यात किती होईल. आता या वर्षी जे शिकले ते पुढच्या वर्षी करून घेऊ. बरोबर. अनुभव आला म्हणजे आम्ही एका ठिकाणी रोडवर थांबलो होतो आणि रोड म्हणजे सायकली रोडच्या एकीकडे होत्या आणि दुसरीकडे आम्ही चहा वगैरे घ्यायला चहा आणि हे भाजी वडा खायला थांबलो. तर तिथे काय झालं साहेब एक आमच्या सायकली जवळ एक आदिवासी मनुष्य उभा होता.
माझं लक्ष गेलं, तो आमच्याकडे पाहत होता. तो म्हणतो, "काय माहिती का उभा आहे?" आम्ही आपला नाश्ता केला, त्याचे पैसे घेतले, आम्ही परत इकडे. मग त्या माणसाने साहेब आम्हाला तिघांना एक एक टॉफी दिली. हा टॉफी. म्हणे हे लीजिए म्हणे आप, प्रसाद म्हणे आपको रखते हैं. तर आणि म्हणजे मला मी म्हटलं प्रत्येक त्या माणसाच्या डोळ्यात तो भाव पाहिला. थोडी भूक होती, म्हणजे एक टॉफी द्यायला इतका थांबला होता की येते यांना देई नाही. आणि त्याने पुढचा रस्त्याला सगळ्या कुठे कुठे जायचं आहे. पण काय होतं की प्रश्न काय दिलं याचा महत्व नाही, त्याच्या मागचा भाव. बरोबर. काय भाव होता, त्याच्या काय भावना होत्या त्याच्या. बरोबर. म्हणजे काय आत्मीयताने तो बोलला. एक लहान मुलगाचं सांगितलं मी, एका म्हातारा बोलतो अत्यंत आत्मीयताने यांची काळजी करत. बरोबर. म्हणजे त्या टाफीची किंमत जी आहे ते अगदी 56 टमाट्याच्या बरोबरची होती. भाव पाहण्यासारखा. बरोबर. नाही, तिथल्या लोकांचा भाव तर अतिशय सुंदर आहेच, आणि ते भोळे लोक आहेत, भोळे, आणि देवावर अतिशय विश्वास असणारे लोक आहेत तिकडचे. आणि तुम्ही जेवढ्या खेडेगावातून जाल ना तेवढी तुम्हाला जास्त चांगली माणसं भेटतील शहरापेक्षा. शहरामध्ये थोडी माणसं एवढी चांगली भेटत नाही जेवढी खेडेगावात मिळतात. शहरातल्या प्रॉब्लेम वेगळे असतात. त्याच्यामुळे पण त्या लोकांची कमाल आहे साहेब, दिवसभर स्वयंपाक करतात. म्हणजे 5 लोक आत्ता आले आणि त्या 5 लोकांना जेवण घातलं, त्याचबरोबर परत तर ते विचारलं त्याला मागे यांची किती येतात आहे, त्याच्यामुळे तो तयारी करतो. बरोबर. आणि तिथे काय आहे की लहान लहानशा गावांमध्ये पण काय केलं आहे, काही साधू संतांनी की काही घरं, त्यांच्या भक्तांची घरं असतील, त्यांच्या घरामध्ये सगळं सामान असतं. त्यांचं एकच काम आहे की परिक्रमावासीला जेवण करून घालायचं. बरोबर. प्रत्येक कारण ते ट्रस्ट आश्रम सगळीची काळजी तिथे करतात. बरोबर. तर त्यामुळे जे आहे. आणि काही शहरातली लोक पण जे आहेत ती परिक्रमाच्या रस्त्यात त्यांच्या ओळखीचे तिथे बिस्किटाचे डबे ठेवून दिले किंवा त्यांच्या घरी काही ठेवून आले, ते सगळं म्हणजे लोक देत राहतील. बरोबर. आणि तिथे लोक केलं. बरोबर. तर अशी तुमची मैयानी छान सुंदर अशी परिक्रमा करून घेतली सायकल. तर आता पुढच्या वर्षीच्या परिक्रमेसाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि तुम्ही वेळात आणखी एक गोष्ट सांगतो, 15 मार्च पासून आम्ही श्रीनगर ते कन्याकुमारी जाणार. अरे वा, शाबास. आणि एक अंगीट सांगायला विसरलो मी, 45 डेज मध्ये 5 केजी कमी झालं. 67 केजी होतं, 62 केजी झालं. म्हणजे इतक्या फास्ट वेट कमी नाही होत. बरोबर. 100 ग्रामच्या एरियात बसला. बरोबर. 5 किलो वेट कमी होत गेला. बरोबर. एकदम आनंद. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथे नेचर बरोबर राहायचो आणि आम्हाला पूर्ण रस्त्यात चुलीचं जेवण. आज एखाद्या शहराच्या माणसाला पंचायत चुलीवरचं जेवण कुठं भेटतं, पण तिथे मला भेटतं. जेवणाचा खूप आनंद होतो. बरोबर. तर तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या चॅनलला मुलाखत दिली, तुमचे अनुभव कथन केले, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि धन्यवाद. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे हर.